टेलिकॉम चालू करायला गेले ना आणि मी आपली झोपलेली आजी झोपले तशी झोपलेली मी आणि 4-5 वाजले होते कोणाच्या तरी बिबट्याच्या पायांच्या वगैरे बसली तर चकली मी उठूनच बसली ते ना लांबच्या रानात इथपर्यंत पळत आला होता काय झालं कळत बापरे तू काय बोललीस मग कुणाच्या तरी पायांचा आवाज येतो ऐक ना असं बोला माहिती का असलं घेतलं तिकडे लांब पळत गेला आणि त्याच्या पाठीत तसं घुसवलं रक्त झालं आणि डगात गेला तो आयुष्य तू गेला डागा पेड्यानं मारला तुझ्या बस पाय फुटल